सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज सकाळी उठल्यावर हर्षूदादाची कॉल आला, मनाला खूप भारी वाटलं. आज दिवस खूप छान आहे असं वाटलं. अशी लोक नशिबानला भेटतात. हे हर्षूदादा, कुणाल पाटील हे खूप छान पोर आहे. आपण कुठं चुकलं ना तर समजावून सांगतात. आणि एक रिक्वेस्ट आहे देवाकडं, अशी पोरांना खूप मोठं करावं. दादा आमच्या दारावरचा माणूस नाही, आमच्या घरातला माणूस आहे. भाऊ हा रक्ताचं नसलं म्हणून काय झालं, विश्वासाचं नातं आहे आमचं दादांबरोबर. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे.